साथियों, मधुराष्टक या वल्लभाचार्य विरचित स्तोत्राचा गेय स्तोत्राचा विचार आपण कालपासून करत आहोत. त्या अनुषंगाने आपण त्याबद्दल बोलताना असं म्हटलं होतं की त्यातलं जे मधुर हे विशेषण आहे ते त्यातल्या प्रत्येक शब्दाला गोष्टीला लावलेलं आहे. का चार श्लोक बघण्याचा आपण प्रयत्न केला, पण होत आहे असं की एखाद्या विशेष गोष्टीवरती महत्त्व दिलं आणि त्याच्यावर विस्ताराने बोललं तर एखादा मुद्दा बोलायचा राहून जातो. त्यामुळे जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करतो, कारण याची व्याप्ती इतकी आहे की एक मुद्दा बोलला तर दुसऱ्याला न्याय देता येत नाही आणि दुसरा बोलला तर एकाला न्याय देता येत नाही. तर त्यामध्ये गीतम मधुरम, पीतम मधुरम, भुक्तम मधुरम आणि सुप्तम मधुरम, रूपम मधुरम, तिलकम मधुरम, मधुराधिपते अधिक अखिलम मधुरम, यामध्ये भगवंताचं गाणं म्हणजे भगवंताचं काय काव्य म्हणा, संगीत म्हणा, हे मधुर आहे. भगवंताचं पेय मधुर आहे. त्यानंतर भगवंताचं अन्न मधुर आहे आणि भगवंताची निद्रासुद्धा मधुर आहे. भगवंताचं रूप मधुर आहे, भगवंताचं तिलक मधुर आहे, अशा भगवंताचं सारं काही मधुर आहे. मुळात यातलं शब्दचा भाषांतर सांगण्यामध्ये मला कधीच मी त्याच्यात रमलो नाही. त्यातलं विशेष महत्त्वाचं काय तर गीतम, पीतम आणि भुक्तम ह्याच्यावरती निरूपणाला किंवा त्याच्या विस्ताराला अनेक वाटा आहे. अनेक वाटा याचा अर्थ की भगवंताचं जे गाणं आहे किंवा भगवंताचं अन्न आहे, भगवंताचे जे पेय आहे त्याबद्दल विस्ताराने सांगण्याची आपल्याला गरज नाही. ह्याचं कारण असं की लहानपणापासून आपण जे अभंग, कीर्तन, आर्या, साखे, दिंडी ऐकत आलो त्या माध्यमातून त्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. आता भगवंताचं जे भुक्तम आहे ते अन्न कसं आहे, जसं गीतेच्या 17 अध्यायामध्ये सात्विक, राजस आणि तामस असे अन्नाचे जे 3 प्रकार सांगितलेले आहेत त्यापैकी जे सात्विक अन्न आहे त्याचं सेवन भगवंत करतात. पण ते अन्न, त्या अन्नाबद्दल अन्न मधुर केव्हा आहे, अन्नम मधुरम असं जे म्हटलेलं आहे त्या अनुषंगाने आपल्या समोर जे अन्न येतं की हरिर्दाता, हरिर्भोक्ता, हरिर अन्न प्रजापती असं म्हणून आपण जे अन्नाचं भक्षण करतो, त्या अन्नाचं भक्षण करत असताना समोर आलेल्या अन्नाला जर आपण नाव ठेवलं नाही तर ते अन्न मधुर. भगवंताच्या समोर ठेवलेलं अन्न नैवेद्य दाखवल्यानंतर भगवंतासाठी मधुरच असतो. आपण आपल्या समोर आलेल्या अन्नाला नावं ठेवतो म्हणून ते मधुरत्वाने आपल्या पोटात जात नाही. आणि जसं अन्न आपण भक्षण करतो त्याप्रमाणे आपले विचार तयार होतात. मनाच्या श्लोकांमध्ये सुद्धा 81 किंवा 83 क्रमांकाचा एक श्लोक आहे, त्याच्यात आम्ही सांगितलेलं आहे की हरिचिंतने अन्न जेवित जावे. अन्न खात असताना, जेवत असताना हरिचिंतन का करावं तर ते कर्म करत असताना आपल्या डोक्यामध्ये विकार उत्पन्न होऊ नये आणि ते विकार उत्पन्न झाले तर खाल्लेलं अन्न हे तशा पद्धतीने काम करतं. तसंच उपनिषदामध्ये एक वाक्य आहे, अन्नम न निंद्यात, म्हणजे काय की अन्नाची कधीही निंदा करू नये. जे समोर आलेलं आहे ते भगवंताचा प्रसाद म्हणून त्याचं सेवन करावं तर त्याच्यापासून होणारा जो परिणाम आहे तो उच्च पद्धतीचा होतो. असं मधुर अन्न भगवंताला दही, दूध, तूप सारंच गोड होतं. त्याच्यासमोर कुठलाही पदार्थ ठेवला
तर आपल्याला सांगावं लागतं त्याला की मी हे यथाशक्ती यथा मिलितोपचार द्रव्य ही जे तुझ्या समोर ठेवलेलं आहे ते तू मान्य करून घे. त्याच्यासाठी ते गोडच असतं. सांगावं आपल्याला लागतं कारण ते आपल्या मनाचे समजूत आहे. अन्नम मधुरम, त्याच्यानंतर मुक्तम मधुरम, सुप्तम मधुरम, भगवंताची निद्रा सुद्धा मधुर आहे. आता इथे मला संदर्भ असा सांगावा असं वाटतो की निद्रा मधुरम मध्ये जो चातुर्मासाचा काळ आहे आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंतचा, त्यावेळेला असं म्हटलं जातं की भगवान विष्णू हे निद्राधीन होता. म्हणजे देवशयनी एकादशीपासून प्रबोधिनी एकादशीपर्यंत ह्या काळात भगवंताची निद्रा सुद्धा अशा काळामध्ये आहे, त्यामध्ये त्यानेच निर्माण केलेल्या सृष्टीचं रक्षण करण्याची जबाबदारी अन्य ठिकाणी देऊन भगवंत निद्राधीन झाले आहेत. याचा अर्थ काय की आपण निद्राधीन झालो म्हणून सृष्टीचा कारभार अडून राहत नाही असं रूपक आपल्याला लक्षात घेता आलं पाहिजे. किंवा एखादी व्यक्ती झोपली आहे म्हणून दुसऱ्याने त्या कामाकडे दुर्लक्ष केलं असं भगवंताच्या दरबारामध्ये होत नाही. आपल्या दरबारामध्ये सुद्धा हे होत नाही. रामायणामध्ये सुद्धा असा प्रसंग आहे की ते निद्रा हा शब्द आपण वेगळ्या अर्थाने घेऊया. निद्रा म्हणजे भौतिकदृष्ट्या असलेली झोप असं लक्षात न घेता निद्रा म्हणजे काही काळापुरतं आपलं तिथलं लक्ष जे आहे ते तिथे नसणं, पण आपण सांगितलेलं काम त्या ठिकाणचं होत राहणं, मग घेतलेली निद्रा ही मधुर होते. नाहीतर उठल्यानंतर सुद्धा जर ते कर्म झालंच नसेल तर ती निद्रा ही तात्पुरत्या स्वरूपाची मधुर होते. ती कायमस्वरूपी मधुर निद्रा होत नाही. तसं एखादी व्यक्ती आपल्याला काय एखादं काम सांगून निघून गेल्यानंतर ती निश्चिंत का असते तर त्याला जाताना खात्री असते की मी परत येईपर्यंत हे काम होणार आहे. तेव्हा त्याचं जसं जाणं मधुर होतं, म्हणजे तिथे नसणं मधुर होतं, तसं तिथून परत आल्यानंतर त्या व्यक्तीला समजलं की मी जसं सांगितलं होतं तसं हे कर्म इथे घडलेलं आहे. म्हणजेच मी जिथे गेलो होतो तिथलं माझं कर्म उत्तम होतं, नाहीतर तिकडे गेल्यानंतर आपल्याला याच जागेवरचा विचार आठवत राहिला तर आपण तिकडे गेल्यानंतर सुद्धा, म्हणजे एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत गेल्यानंतर सुद्धा आपल्या पहिल्या अवस्थेबद्दलच आपल्या डोक्यातलं चिंतन संपत नाही, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी गेल्यावरती समाधान मिळत नाही. म्हणून सुप्तम मधुरम म्हणजे भगवंत चार महिने कसे झोपलेले आहेत आणि त्याला त्याचे सेवक दासदासी कसे वारा घालत आहेत, एवढाच अर्थ मर्यादित न घेता भगवंत झोपलेला आहे म्हणजे काम कोणाचं वाढलं, तर भक्तांचं काम वाढलं, अन्य देवतांचं काम वाढलं. ह्याचाच अर्थ असा की एखादी प्रमुख व्यक्ती, एखादा प्रमुख नायक हा त्या ठिकाणी नाहीये काही काळापुरता, तर त्याचं कर्म जे आहे ते थांबून राहता कमा नाही. आणि ही चलसृष्टी आहे आणि त्या चलसृष्टीमध्ये पुढे जाणाऱ्याला म्हणजे काळाची गती ही सतत फिरत जाते आणि ती फिरत असलेल्या गतीला कोणामुळेही काळ थांबत नाही. बाकी सगळं थांबतं, बाकी सगळं चक्र थांबू शकतं, पण कालचक्र कधीही थांबत नाही. त्या कालचक्राला आपल्याला योग्य न्याय देता आला पाहिजे. रूपम मधुरमवरती बोलण्याची गरजच नाही की सुंदरते ध्याना उभे विठेवरीपासून प्रत्येक संतांनी भगवंताच्या रूपाचं वर्णन केलेलं आहे. तुम्ही संत ज्ञानेश्वरांपासून तुकारामांपर्यंत, ज्ञाने रामदासांपर्यंत, अगदी गोरा कुंभारांपर्यंत प्रत्येक संतांनी भगवंताच्या रूपाचं वर्णन करण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 अभंग रचलेले आहे. मग ते रूप मधुर आहे, तिलकम मधुरम ह्याच्यावरती मला भर द्यायचा आहे. भगवंताने लावलेला जो टिळा आहे तो मधुर आहे. मग त्या टिळ्याचं महात्म्य काय आहे, त्या टिळ्याचं महत्त्व काय आहे, तो तिलक का लावला पाहिजे ह्याच्यावरती आज ठिकठिकाणी प्रचार केला जातो, ठिकठिकाणी बोललं जातं. पण
साधी सोपी गोष्ट आहे, तो जो तिलक आहे किंवा अन्य कुठल्याही पद्धतीचं जे माध्यमाने या आपल्या या केंद्रावरती एक सुरक्षेचं आवरण राहतं आणि त्यामुळे बाहेरच्या वातावरणातल्या ज्या वाईट लहरी आहेत त्या लहरी ह्या त्या पिंजरेवरती म्हणा किंवा सिंदूर इत्यादी गोष्टींवरती पहिल्यांदा येतात आणि त्यातून त्याचा जो प्रभाव आहे हा अत्यंत कमी प्रमाणात आतपर्यंत जातो. तिथे त्या लहरी अडवल्या जातात, या वाईट शक्तींना अडवण्याची ताकद या तिलकमध्ये आहे आणि त्याच पद्धतीने चांगल्या शक्ती म्हणजे चांगली ऊर्जा ही अंतर्भूत तयार करण्याची ताकदसुद्धा त्या साध्या तिलकमध्ये आहे. विष्णू सहस्रनामातला एक विशेषण आहे त्याच्यामध्ये त्या एक अशी गोष्ट आली होती की त्या विष्णू सहस्रनामातल्या एका नावावरती कायम तो बुक्का लागलेला होता आणि तो बुक्का जो असतो त्या बुक्क्यामुळे त्या घरातलं दारिद्र्य संपलेलं होतं अशी एक फार मोठी गोष्ट मोबाईलवरती आलेली होती. तर साध्या तो बुक्का असेल, तिळा असेल, चंदन असेल, पिंजर असेल, काहीतरी लावल्याशिवाय सकाळी आंघोळ केल्यानंतर घरातून बाहेर पडू नये. ह्याचं कारण असं होतं की पहिल्यांदा तो तिलक लावलेला असेल तर व्यक्ती कुठे जाते आहे काही ना काहीतरी शुभ कार्य चालू आहे हे लोकांना सांगण्याची गरज नव्हती, विचारण्याची गरज नव्हती. पण आजच्या काळामध्ये आपल्याला म्हणजे जवळपास प्रत्येकालाच एक पिंजरा लावून बाहेर पडण्याची लाज वाटते. तिलक मधुरम म्हटलेलं आहे खरं, पण भगवंताला लावलेला जो तिलक आहे ते गंध आहे ते आपल्याला मधुर वाटतं, पण खरोखरच आपण पिंजर लावून गंध लावून रोज बाहेर पडतो का? त्याचे परिणाम आपल्याला माहिती आहे, त्याचे फायदे माहिती आहे, तरी पण आपलं आचरण तसं होत नाही त्यामुळे आपल्याला कालांतराने त्याचा त्रास होतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपण वाचताना म्हणतो तिलकम मधुरम, आचरण तसं होत नाही. पण जेव्हा पाश्चात्य लोक परदेशी लोक जेव्हा त्या गंधाचं पिंजऱ्याचं महत्त्व सांगायला लागतील इंग्रजीमधून तेव्हा आपण गंध लावून बाहेर पडू आणि हीच आपल्या संस्कृतीला लागलेला हा कलंक आहे की आपलं आपलीच गोष्ट आपल्याला परकीयांनी सांगितली की जास्त पटते आणि आपल्याच स्तोत्रांमध्ये वाङ्मयामध्ये पुस्तकातून सांगितलेली जी गोष्ट असते, कथा कीर्तनामधून ऐकलेली लहानपणापासूनची जी गोष्ट असते ती आपल्याला पटत नाही. म्हणजे जसं म्हटलं जातं की जिथे तयार होतं तिथे त्याला किंमत नाही. पुढे बघा तिलकम मधुरम, पुढे त्याचं बघा करणम मधुरम, तरणम मधुरम आणि हरणम मधुरम. भगवंताचं तरणम म्हणजे पोहणं मधुर आहे, हरणम मधुरम म्हणजे भगवंताने ज्या चोऱ्या केल्या आहेत त्या चोऱ्यासुद्धा मधुर आहेत. जर भगवंताने दही दुधाच्या चोऱ्या केल्या, दही ताकाच्या चोऱ्या केल्या आहेत, पण इतकंच नाही तर भगवंताने अनेक लोकांची मनं चोरली आहेत. आपल्याला एक पद माहिती आहे की सृजन कसा मन चोरी, भगवंत हा मन चोरणारा आहे. तसा तो नवनीत चोरतो, तसा तो मनसुद्धा चोरतो. पण ते मन कसं चोरतो? तर ज्याचं मन सात्विक आहे त्यामध्ये विकार आणि षड्रिपू यांचा कुठेही त्यात अंतर्भाव नाही असं मन भगवंताला आवडतं. भगवंत हा बाह्योपचारामध्ये कधीही भक्तावरती कृपा करत नाही. हरणम मधुरम असताना भगवंत काय म्हणतो? दोन हस्तक आणि एक मस्तक हे उत्तम पद्धतीने माझ्यासमोर टेकवलं तरी ते मला पोचणार आहे. मी जरी आयुष्यामध्ये माझ्या चरित्रामध्ये दह्या दुधाच्या चोऱ्या केल्या असल्या तरी तुम्ही मात्र रोज सकाळी शेजारच्या कंपाऊंडमध्ये फुलं चोरून घालून मला घालू नका. हरणम मधुरम, ते हरणम मधुरम होत काय? हरणम मधुरम म्हणजे काय? आपलं मन भगवंत कसं आपलं आपण मनाने भगवंताला कसे आवडीचे होऊ हा विचार करणं महत्त्वाचं आहे. भगवंताने चोऱ्या केल्या तरीसुद्धा भगवंताला कोणीही नावं ठेवली नाही, भगवंत सगळ्यांचे लाडके झाले
कारण त्याने फक्त नवनीत चोरलं नाही तर भगवंताने लोकांचं साधुसंतांचं सज्जनांचं मन चोरलं आणि मग असं मन चोरल्यानंतर भगवंत ज्यांच्या पाठीशी उभे राहिले त्यांचा पराभव कधीच झाला नाही आणि भगवंताला त्यांनी मन दिलं नाही त्यांचा विजय कधी झाला नाही. बघा म्हणजे नुसती संख्या जास्त असून आपला विजय होतो असं नाही आणि कमी संख्या आहे म्हणून पराभव होईल असंही नाही. तुमच्या पाठीशी कोण आहे त्याच्यावरती तुमचा जय पराजय अवलंबून असतो. जसं अर्जुनाला सांगितलेलं होतं की एकतर मी तुला मिळेल नाही तर माझी नारायणी सेना तुला मिळेल. भगवंताने अर्जुनाने काय ठरवलं की भगवंता तू मला मिळायच, कारण एकदा तू मला मिळालास की आपोआप मला जय ठरलेलं आहे. भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक यत्र योगेश्वर कृष्ण तत्र भावला, त्याच्यामुळे भगवंतालाच आपलासा केला की साधच आपलं सोहळा. हरणम मधुरा एक सुंदर अशी गोष्ट आहे की एक प्रदर्शन भरलं होतं. मला वाटतं बऱ्याच जणांना ती गोष्ट माहिती असेल की सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्या प्रदर्शनात यायचं आणि कुठलीही एक गोष्ट तुम्हाला मोफत मिळणार आणि दुसरी गोष्ट विकत मिळणार. तर एक त्या आजीबाई प्रत्येक गोष्ट बघत होत्या आणि त्यातून त्यांना समजलं की ह्यातली कुठलीही एक गोष्ट माझं दारिद्र्य नष्ट करू शकणार नाही. आणि सरते शेवटी संध्याकाळी त्या प्रदर्शन संपत आलं त्यावेळेला तो राजा तिथे बसलेला होता तो म्हणाला की प्रत्येकाने ह्यातली एक वस्तू घेऊन गेला, तुम्ही सकाळीपासून आलाय ह्यातली एकही गोष्ट तुम्ही नेली नाहीत का? तेव्हा ती म्हणाली की ह्यातल्या एका गोष्टीमुळे माझं दारिद्र्य नष्ट होणार नाही. तरी राजा म्हणाला जो काहीतरी विचार कर, कारण जी वस्तूवरती तू हात ठेवशील ती वस्तू तुझी होणार आहे. तर ते शेवटी त्या आजीने त्या राजावरच हात ठेवलं, राजाच्या डोक्यावरच हात ठेवलं. मग राजा म्हणाला तुझं दारिद्र्य सगळं संपलं होता, मीच तुला झालो. तसं त्याचं तात्पर्य असं आहे की आपण बाह्य उपचारांमध्ये अडकण्यापेक्षा भगवंतच आपल्याला कसा, म्हणजे आपणच भगवंताचे कसे आवडीचे होऊ याच्याकडे बघण्याची गरज आहे. कारण त्यामुळेच त्याची कृपा होते आणि मग असाध्य कर्म आपल्याकडून साध्य होतात. म्हणजे जसं म्हटलं जातं की मुकम करू ती वाचायला बंगून लंघयते गिरीम यत कृपा तर महान म्हणजे परमानंद माधव, म्हणजे कधी त्याची कृपा झाल्यानंतर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. पण त्याची कृपा होण्याऐवजी आपल्याला आपण देखावा किती करतो याच्यातच रमतो आणि म्हणून आपलं अर्चना मधुरम होत नाही आणि हरणं मधुरम पण साध्य होत नाही. जसं भगवंताने भक्तांचं मन चोरलं तसं आपल्याला भगवंताचं मन चोरता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपलं प्रत्येक कर्म प्रामाणिक पाहिजे. कारण त्याच्यावरच पुढचं विशेषण आहे स्मरणं मधुरम. भगवंताने ज्याचं स्मरण केलं त्याचं चरित्र आणि चारित्र्य दोन्ही मधुर झालं. महाभारतात आणि याच्या भागवतामध्ये अनेक गोष्टी आहेत. भागवत पुराणात आणि महाभारतामध्ये भगवंताने नुसतं एखाद्या व्यक्तीचं स्मरण केलं तरी त्याचा उद्धार झाला. पुतना नावाची राक्षसी वाईट हेतून आलेली होती परंतु तिला भगवंताने नुसतं तिच्याकडे मातेच्या रूपात पाहिलं आणि तिला स्वर्गात पाठवलं, मग त्याला मुक्ती दिली. म्हणजे काय की भगवंत त्याचं स्मरण करतो त्याचं कल्याणच होतो. मग आपलं कल्याण होण्यासाठी आपल्याला भगवंताचं स्मरण कशा पद्धतीने केलं पाहिजे. जसं मोरोपंतांची सुंदर आली आहे संतती संपत्ती असता ज्याची वृत्ती सदा हरिचरणी मगतो मुक्तची झाला न लागे त्याला धरावया स्मरणी. स्मरणी म्हणजे जपमाळ. सर्व काही असताना जर तुम्हाला भगवंताची आठवण झाली तर तुम्हाला वेगळ्या वेळी भगवंत नक्की मदत करेल. पण आपल्याला फक्त संकटातच भगवंत आठवतो त्यामुळे भगवंत सुद्धा विचार करतो की आता या ठिकाणी जावं की न जावं. पण जे नित्य भगवंताची उपासना करतात त्याचं चिंतन करतात भगवंताचा अभ्यास करतात रोज गीतेतला एक श्लोक ज्ञानेश्वरींच्या 10 वया रोज वाचतात त्याचं स्मरण करतात
त्यांच्या पाठीशी भगवंत निश्चित उभा होतो. आज विज्ञान असं सांगतं की ज्ञानेश्वरीतल्या 10व्या अध्यायातल्या पहिल्या 10 ओव्या रोज मोठ्याने म्हटल्या एक महिनाभर, तर तुमच्या शरीरातली जी व्याधी आहे, कमरेची व्याधी आहे, ती बरी होण्याला ज्ञानेश्वरीतल्या ओव्या मदत करतात असं आपल्या वाचनात येतं, आपल्याला ऐकायला मिळतं. पण आपण त्या अनुषंगाने का होईना त्या ज्ञानेश्वरीपर्यंत कधी पोचत नाही. स्मरण मधुर म्हणजे काय, की फक्त सतत सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत हातात जपमा घेऊन फिरायचंय आणि आपण किती जप केला हे लिहून ठेवायचं आहे, हे स्मरण उपयोगाचं नाही. स्मरण कसं असावं की सहज म्हणून हाक मारली आणि त्याची कृपा झाली पाहिजे. बरं, भगवंत हा सज्जनांवर जशी कृपा करतो स्मरणाने, तशी दुर्जनांवरही करतो. अजामेळाचं काय झालं, तशी प्रल्हादाला कृपा केली, तशी अजामेळाला सुद्धा कृपा केली. दोघांनाही भगवंताचं स्मरणच केलं, पण दोघांचेही हेतू वेगळेच होते, पण भगवंताने दोघांचेही हेतू बघितले नाही, त्यांचं कर्म बघितलं आणि त्या कर्मावरती दोघेही उन्नतीला गेले. रावणाने सुद्धा उपासना करताना तो शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी भगवंताचं स्मरणच केलं आणि रामाने सुद्धा स्मरणच केलं. पण रामाची कीर्ती अखंड आहे, रावणाची कीर्ती नाही. कारण दोघांनीही स्मरण केलं, दोघांनाही परमेश्वर प्रसन्न झाला, तरीसुद्धा त्याचं कर्म कुठल्या दिशेने गेलं आणि यांचं कर्म कुठल्या दिशेने गेलं त्यानुसार तुम्हाला पुढील जन्म, पुढील कर्म हे प्राप्त होत असतं. आज आपण स्मरण करतो, ते स्मरण लिहून ठेवतो आणि त्याचे हिशोब ठेवतो, आणि हिशोबाने ठेवलेलं जे स्मरण आहे ते आपल्या लक्षात राहत नाही म्हणून लिहून ठेवावं लागतं. एखादी गोष्ट आपण लिहून का ठेवतो जे आपल्या लक्षात राहत नाही म्हणून, पण म्हटलेलं आहे इथे काय, स्मरणामधून फक्त स्मरण करायचंय आणि ते स्मरण करण्यासाठी कुठलाही प्रकारचा नियम नाही. अहो येता जाता उठत बसता कार्य करता कधीही तुम्ही त्याचं स्मरण करू शकता. फक्त आपण स्मरण करतोय हे दुसऱ्याला दाखवायचं नाही. आपण काय करतो, दर्शनापेक्षा प्रदर्शनामध्ये अडकतो आणि तिथे आपल्यापासून भगवंत लांब जातो. भगवंत आपल्यापर्यंत येण्याचं काम, येण्यासाठी एक साधी गोष्ट आहे की आपण जी उपासना करतो ती शांततेत करायची, त्या उपासनेचं प्रदर्शन करायचं नाही की ताबडतोब भगवंत आपल्याला कुठल्या ना कुठल्या तरी रूपात नक्की आपल्यावरती कृपा करतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे स्वामी समर्थ हे सज्जनांच्याच पाठीशी उभे राहतात. एखाद्या चोराने रोज सकाळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 108 वेळा म्हणून स्वामींचं दर्शन घेतलं आणि चोरी करायला गेला म्हणून स्वामी तिच्या पाठीशी उभे राहणार नाही. ज्याचं कर्म, ज्याचा भाव आणि ज्याचं ज्ञान हे खरोखर सत्व गुणांकडे जावतं त्याच्याच पाठीशी भगवंत उभा आहे. आणि अशांचं स्मरण करणं आवश्यक आहे की जसं भगवंताचं वमितम मधुरम आणि शमितम मधुरम, भगवंताची शांतता ही मधुर आहे. ती शांततासुद्धा कशी मधुर आहे, तर आपण भगवंताच्या दारामध्ये किंवा भगवंतासाठी ध्यान करत असताना एका ठराविक कालखंडानंतर एक प्रकारचा आतमध्ये आपल्या अंतर्यामी एक जो शांततेचा नाद सुरू होतो तो नाद हा आपल्याला भगवंतापर्यंत घेऊन जातो. आणि ती शांतता भयावह शांतता नसते, त्या शांततेचं विशेषण प्रसन्न शांतता असते. तीच शांतता आपल्याला एखाद्या अनुचित ठिकाणी मिळते का, अनुचित ठिकाणी सुद्धा शांतता नसते, पण त्या शांततेची आपल्याला भीती वाटते. आणि मंदिरातल्या आणि त्या ध्यान गुंफेतल्या शांततेचं आपल्याला त्याच्यामुळे आपण प्रसन्न होतो. दोन्ही ठिकाणी कृती एकच आहे, दोन्ही ठिकाणी तत्व एकच आहे, पण त्या तत्वातून आपल्याला त्याची अनुभूती कशी येते त्याच्यावरती आपण त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून बघत असतो. आपण एखाद्या जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळेला सुद्धा भयान शांतता असते,
पण त्या शांततेला आपण भयान शांतता असतो. आणि ज्या वेळेला एखाद्या आपण तीर्थक्षेत्री जातो, नदी किनारी जातो, तिथे मंदिर असतं, त्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला जी शांतता मिळते त्यावेळेला आपण म्हणतो की अशी निरव शांतता, अशी प्रसन्न शांतता मी कधीही अनुभवली नाही. कवी कनिलांची सुंदर कविता आहे की अशा एखाद्या ठिकाणी मला बसावेसे वाटते जिथे शांतता थकून निवारा शोधित आलेली असते. ती जी शांतता आहे ते शमीन काय शमितम मधुरम, ते अशी मधुर शांतता ही आपण सुद्धा अनुभवू शकतो. कारण लोकमान्य टिळक असं म्हणायचे की सर्वात कठीण शिक्षा कुठली, तर कुठलंही कर्म न करता एका जागी बसणं, शांत बसणं ही सगळ्यात कठीण शिक्षा आहे. त्यांच्या चरित्रामध्ये हा उल्लेख आहे. ते म्हणायचे की कुठलं शिक्षा म्हणून जर एखाद्याला कर्म सांगितलं तर ते कर्म करताना त्याचं काहीतरी चालू आहे ना. पण त्याला नुसतं सांगितलं की तुला सर्व गोष्टी इथे प्राप्त होतील, तू दिवसभर एका खुर्चीत बसून राहायचं किंवा एका काटवर बसून राहायचं. मग जशी जी एक मराठीमध्ये बोली भाषेत एक म्हण आहे, असे मला हरित देईल खाटल्यावरी, त्याच्याशी संबंधित मला सांगायचं आहे की तुम्ही खाटल्यावरती शांत बसून दाखवा, त्या खाटल्यावरती तुम्ही शांत बसून दाखवा. समितम मधुरमच आहे, पण तुम्ही तसे खाटल्यावर बसून दाखवा ना शांतपणे, भगवंताची कृपा नक्की होणार आहे. पण तसे शांत बसलेत तर बसणं शक्यच नाही शांत. तर मोबाईल बघायचा नाही, पुस्तक वाचायचं नाही, हाताने जपमा सुद्धा करायचं नाही, फक्त शांत बसायचं. कुठलाही विचार आणि कुठलीही कृती न करता खाटल्यावरती शांत राहायचं तर हरी प्रसन्न होतो. पण आपल्याला ते कर्म करायला पहिला एक दिवस फार फार तर आवडेल, दुसऱ्या दिवशी ते कर्म करणं सोपं नाही. मग जे जे शमितम मधुरम, भगवंतालाही शांतता, भगवंताची शांतता जशी प्रिय आहे जशी मधुर आहे तशी भगवंताप्रती लोकांनी शांतपणे राहून जी कर्म केली त्या त्यांना भगवंतांनी वर उचललं. ध्रुववाद किती वर्ष तर तपश्चर्याला शांत बसला त्याची शांतता मधुरून झाली. भक्ताची शांतता सुद्धा मधुर झाली पाहिजे आणि भगवंताची शांतता ही मधुर असतेच. त्याच्यासाठी आपल्याला विविध प्रकारची उदाहरणं आहेत. तसं त्यानंतर पुढे बघा की गुंजा मधुरा, माला मधुरा, यमुना मधुरा, वीची मधुरा, म्हणजे भगवंताचं गुंजारव जो आहे हा मधुर आहे. भगवंताची माळ जी आहे ती मधुर आहे. भगवंताची यमुना नदी जी आहे ती मधुर आहे. त्याच्या लाटा मधुर आहे. सलिलम मधुरम, त्याचं पाणी मधुर आहे. त्यात उगवलेली कमळं मधुर आहेत. अशा भगवंताच्या जो गोकुळामध्ये भगवंत राहायचे त्यातलं सारं काही मधुर आहे. तर यामध्ये यमुना मधुरा आणि विची मधुरा यामधला एक मी जो विचार केलाय तो आपल्या पुढे मांडतो की यमुना मधुरा भगवंताने भगवंत ज्या नदी किनारी राहायचे त्या नदीचं नाव यमुना होतं. ती यमुना मधुरा का झाली? भगवंताने आपल्या एका कृतीने तिच्या असलेलं जे त्या यमुना नदीमध्ये जो कालिया नावाचा नाग होता त्या नागाला परतून लावल्यामुळे भगवंताने ती यमुना नदी मधुर केली आणि त्या गोकुळवासीजनांना पाणी उपलब्ध झालं. आता हे साधं कर्म आपण नेहमी ही गोष्ट नेहमी आपण ऐकतो की भगवंताने त्या कालिया नागावरच्या शंभर फण्यांवरती नृत्य केलं आणि त्या नागाला त्या नदीतून पळवून लावलं आणि मग ते पाणी त्या सर्पाला पळवून लावल्यावर ते पाणी त्या लोकांना उपलब्ध करून दिलं. ही गोष्ट बरेच वेळा आपण ऐकलेली आहे. तिथे नुसतं पाणी दिलं हे महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे भगवंताने काय केलं त्या काळात सुद्धा साक्षात भगवंताला सुद्धा नदी शुद्धीकरण करावं लागलं. आणि आजच्या काळात सरकारला सुद्धा तेच करावं लागतं. ह्याचं कारण काय? त्यावेळेला एक सर्प ती नदी दूषित करीत होता
आज आपण आपल्यातला जो विकाररूपी सर्प आहे प्रत्येकामध्ये आहे, तो केव्हा तरी फणावर काढतो आणि आज आपण सगळ्या नद्या दूषित करतो आणि मग त्या नद्या दूषित झालेल्या नद्या शुद्ध करण्यासाठी कोणाला तरी भगवंतासारखं कार्य करावं लागतं। आज प्रत्येक नदीमध्ये जे प्रदूषण झालं आहे त्या प्रदूषणाला जबाबदार कोण? तर आपणच आहोत। मला नेहमी असं वाटतं की कुठलंही तुम्ही भगवद्गीतेचा अध्याय घ्या, मनाचा श्लोक घ्या किंवा ज्ञानेश्वरीचा अभ्यास घ्या, त्याचा आपण जसा पुराणातल्या गोष्टींनी विचार करतो, वैदिक विचार करतो, तसा आजच्या कालखंडात सुद्धा त्यातली प्रत्येक ओळी, प्रत्येक श्लोक, प्रत्येक विशेषण हे आपल्याला लावता आलं पाहिजे। तसा तसा आपल्याला अर्थ उलगत लागता पाहिजे। म्हणजे आपल्याला समोरचा म्हणत नाही की या तुमच्या पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पुराणातच ठेवा, त्याचं आधुनिक काळातलं उपयोजन काय हे आपल्याला उलगडून सांगता आलं पाहिजे। नाहीतर 108 वेळेला मधुराष्टक वाचून, 108 वेळेला रामरक्षा म्हणून आपल्याला रोजच्या जीवनात मी त्या रामरक्षेचं उपयोजन कसं केलं हे जर आपल्याला समजत असेल तर ते पारायण करून उपयोग काय? विष्णू सहस्रनामातलं एक विशेषण किंवा दासबोधातला एक अध्याय, एक समास हा मला परफेक्ट येत असेल तर त्याचं मी उपयोजन कसं करतो? तीच गोष्ट येते। यमुना मधुरा विची मधुरा सलिलम मधुरा, नुसती नदी शुद्ध आहे असं नाही, त्यातलं पाणी सुद्धा शुद्ध आहे। आणि आजची जबाबदारी आपली ही आहे की भगवंताने ज्या नदीचं पाणी मधुर केलं त्या नदीचं पाणी कायम मधुर ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, कारण आपण त्याचे भक्त आहोत। नाहीतर भगवंताने प्रत्येकाचा उद्धार केला, आपण पुढे जाऊन ते टिकवलं का? ते टिकवलं नाही। आणि म्हणूनच म्हणजे मत्स्य अवतारापासून कलंकी अवतारापर्यंत जे 10 अवतार झाले ते पुन्हा पुन्हा का घ्यावे लागले? तसं मकरंद रामदासी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगतात की एका अवताराचं कार्य संपलं नंतर काही वर्ष सर्व जनता ही सुखासमाधानाने संस्काराने उन्नतीच्या दिशेने राहत होती। जेव्हा पुन्हा त्या जनतेमध्ये विकार निर्माण झाला तेव्हा भगवंताला अवतार घ्यावा लागला। अशी जेव्हा अनेक वर्ष गेली त्यावेळेला कृष्ण अवतारापर्यंत ती गोष्ट आली। भागवताच्या 9व्या स्कंधामध्ये कृष्ण अवतार आहे, 8 स्कंध हे 8 अवतारांवरती अन्य गोष्टींवरती आहेत। मग तसंच आज जे आपण म्हणतो कलियुग आहे, त्या कलियुगामध्ये पुन्हा भगवंताचा अवतार होण्याची गरज आहे। आणि भगवंतानेच सांगितलेलं आहे की प्रत्येक जीवामध्ये मी आहे, त्या प्रत्येक जीवामध्ये जर भगवंत आहे तर प्रत्येक जीवाने भगवंताला आपण केलेल्या कर्माबद्दल काय वाटेल असा विचार करून जर ते कर्म केलं तर मग सलिलम मधुराने विची मधुरा आणि यमुना मधुरा हे होणारच आहे। हे तुम्ही फक्त त्यातल्या नावात अडकू नका। आज एकट्या नर्मदा नदीसाठी ते आंदोलन करावं लागतं, गंगा नदीसाठी ते आंदोलन करावं लागतं। ते आंदोलन का करावं लागतं? तर ते मुळात शुद्ध होतं, ते वर्तनाने बिघडवलं कोणी? आम्ही। आपल्याला अशा पद्धतीने तिच्याकडे बघायचं आहे। कमलम मधुरम, भगवंताच्या हातात असलेलं कमल हे अत्यंत मधुर आहे। त्या कमळाला 8 पाकळ्या आहेत, पण ते 8 पाकळ्या असलेलं कमल ज्या सरोवरात तो उमलतं त्या सरोवरामध्ये त्या ज्या देठाने ते जोडलं जातं तिथे मला अथर्वशीर्षाचा एक श्लोक आठवतो की तो मूलाधार स्थितो नित्य। वरती तुम्ही 8 प्रकाराने आहात पण तुमचं मूळ जे आहे ते एकच आहे, ते स्थिरच आहे। तेच गोष्ट आकाशात प्रतितंतोयम यथा गच्छती सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छती। तुमच्या 8 पाकळ्या ज्या आहेत ह्या अष्टसात्विक भावाच्या असतील किंवा योगमार्गाच्या 8 पायऱ्या असतील, यमनियम असतील, 8 प्रकारची भक्ती असेल,
आणि नवविधा भक्तीतली नववी भक्ती म्हणजे ते जोडणारी गोष्ट असते. कारण आत्मनिवेदन भक्ती सगळ्यात कठीण आहे, आपल्याशी आपण बोलू शकत नाही. दाहोलामध्ये सांगितलेलं आहे, पाहावे आपण असे आपण या नाव ज्ञान, पण आपल्याला आपल्याजवळ बोलणं हे साध्य होत नाही, थोड्याच लोकांना साध्य होतं. तसं अशा प्रकारचं कवन मधुरम आहे, गोपी मधुरा, लीला मधुरा, युक्तम मधुरम आणि भुक्तम मधुरम. यापैकी मला गोपी मधुराबद्दल बोलायचं नाही आहे, कारण हातात 20च मिनिटं आहे. लीला मधुरा, भगवंताने गोकुळात ज्या ज्या लीला केल्या किंवा मथुरेमध्ये त्याने जे जे कर्म केलं त्या गोष्टींचा परिणाम आणि कारण ही आपल्याला माहिती आहे. आता युक्तम मधुरम आणि भुक्तम मधुरम, भगवंताचं सर्वांमध्ये असणं मधुर आहे आणि भगवंताचं सर्वांमध्ये नसणं मधुर आहे. म्हणजे तो त्याच्यात आहे, त्याचा उपभोग पण घेतो, पण मी त्याच्यातून लगेच बाजूला सुद्धा होता आलं पाहिजे, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. जसं सर्व गोष्टींमध्ये मिसळायचं, पण आपल्याला लगेच त्यातून बाजूला होता आलं पाहिजे. फक्त आपण निमित्तापुरतं असावं हे भगवंताने गीतेमध्ये सांगून ठेवलं. अर्जुनाला काय सांगितलं की निमित्त मात्र खरू सव्यसाचे, मी केवळ निमित्त मात्र. किंवा आपण असं म्हणतो युक्तम मधुरम आणि भुक्तम मधुरम, ह्याच्यात मला सर्वात आवडतं ते आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण, रोजच्या व्यवहारातलं. कोणताही पदार्थ करत असताना आपण कढीपत्ता हा त्या पदार्थात टाकतो, सुरुवातीला टाकतो, आणि पदार्थ तयार झाल्या झाल्या तिथून आपण बाजूला त्याला वेगळा काढतो आणि नंतर त्याचा आस्वाद घेतो. म्हणजे तुम्ही त्या गोष्टीमध्ये आपलं अस्तित्व आहे पण आणि नाही पण, त्याच्यात आपण किती गुंतलेलो आहोत आणि पुन्हा आपण त्याच्यातून मोकळे कसे आहोत, यासाठी ते उदाहरण आहे. तसं आपण सुद्धा आपल्या भौतिक कर्मामध्ये आणि आपल्या आजूबाजूच्या व्यवहारांमध्ये कितीही गुंतलेलो असलो तरी आपल्याला त्याच्यापासून वेगळं होऊन आपल्या आध्यात्मिक उपासनेसाठी काही कालखंड आपल्याला त्याच्यातून देता आला पाहिजे, तरच आपली प्रगती होऊ शकते. आणि भगवंताने काय सांगितलं त्यांच्या चरित्रामध्ये, फक्त स्वतःचा उद्धार करायचा नाही, आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना घेऊन जायचं आहे. सगळे म्हणजे युक्तम मधुरममध्ये भगवंताने हे सुद्धा सांगितलेलं आहे की तुझ्यासह माझा उद्धार झाला पाहिजे, फक्त माझा उद्धार झाला पाहिजे ह्याच्यासाठी कृष्ण अवतार नाही आहे. दही हंडी काय आहे, रूपकात्मकच आहे. भगवंत प्रत्येकाबरोबर आहेत, ते खेळत आहेत आणि नंतर त्याला त्या कृपेचा प्रसाद मिळणार आहे. ती हंडी जी आहे, दह्याची असेल किंवा गुरुकृपेची असेल, ती प्रत्येकाच्या डोक्यावरती टांगलेली आहे, ती एकट्याने प्राप्त करून घेणं शक्य नाही. त्याच्यासाठी पहिला धर हा आपल्या आईवडिलांचा पाहिजे, नंतरचा नातेवाईकांचा पाहिजे, गुरुजनांचा पाहिजे, सवंगड्यांचा पाहिजे, आणि मग भगवंता ती गुरुकृपा झाली की तो प्रसाद मिळतो आणि मग तो प्रसाद प्रत्येकाला वाटत जाणं ही त्याच्यावरती असलेली कृतज्ञता आहे. युक्तम मधुरम, भगवंताचा सहभाग त्या कर्मात आहे म्हणून ते कर्म उत्तम होतं. जसं विनोबा भावेंची आई म्हणायची की ती रोज विरजण लावताना गोविंद गोविंद म्हणायची, तर ते म्हणायचे विरजण तू लावतेस, तू तुझं तू दही करतेस, मध्ये तुझा गोविंद हवा आहे कशा. ती म्हणे 99% प्रयत्न माझाच आहे, पण उरलेला 1% जो आहे नशी माझा तो त्या भगवंताच्या हातात आहे, म्हणून तो मला तिथे हवा आहे आणि त्याच्या कृपेने ते दुधाचं दही होतं. मग युक्तम मधुरम आणि भुक्तम मधुरम, उपभोग घेत असताना सुद्धा भगवंताने कधीही कोणाकडून लुबाडून घेतलेलं नाही. भगवंत कोणाचं काहीच लुबाडून घेत नाही. आपण मात्र त्याला एखादी गोष्ट अर्पण करण्यासाठी धडपडत असताना आपल्या जीवाचा आटापिटा करतो आणि नंतर म्हणतो की आपण नैवेद्याचं जेवण करून मी दमलो किंवा मी दमले. जर ते अर्पण केलं तर मग दमायला कसं झालं, किंवा
त्याचा आस्वाद घेतल्यानंतर आपल्याला एक प्रकारचा समाधान प्राप्त झालं पाहिजे. ते समाधान प्राप्त न होता जर त्याचा त्रास वाटायला लागला तर ते मधुर होईल का? पुढे बघा, दुष्टम मधुरम शिष्टम मधुरम. त्यामध्ये की भगवंताची तर जे अनुशासन आहे ते अनुशासनसुद्धा मधुर आहे. भगवंताच्या अनुशासनामध्ये कुठलाही प्रकारचा अराजक नाही. राम अवतारांचं उदाहरण मला नेहमी आवडतं की ज्या वेळेला राम वनवासाला गेले होते त्यावेळेला लक्ष्मण त्यांच्याबरोबर होता, भरत हा नंदीग्रामामध्ये होता, पण ते सिस्टम मधुरम कसं असतं की शत्रुघ्नाने जो कारभार चालवला त्यामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडला. त्याने राज्य विस्तार केला आणि आदर्श पद्धतीने अयोध्येतला राज्यकारभार चालवला. अशा प्रकारचं अनुशासन असलं पाहिजे, नाहीतर सामनामदंड भेद किंवा कौटिल्य राजनीती आपण वाचतो. त्या राज्यकारभाराबद्दल क्षेत्रीय कराबद्दल नेहमी वाचतो, पण ते फक्त गोष्टीपुरतंच राहतं, वास्तवात त्याचं रूपांतर होत नाही, वास्तवात त्याचं अनुकरण होत नाही. तिथे नेहमी त्रास होतो. उपासना झाली नाही म्हणून त्रास व्हायला पाहिजे हे नक्की बरोबर आहे, पण मला त्या अनुशासनाप्रमाणे वागता आलं नाही ह्याचा त्रास प्रत्येक माणसाला जास्त होतो. ह्याचं कारण आपण असं म्हणतो की काळाप्रमाणे आपल्याला बदलायला पाहिजे, पण काळाप्रमाणे बदलत असताना सुद्धा आपल्याला मुख्य शिष्टाचार काय आहे, अनुशासन काय आहे, रामादिवत वर्तितव्यम न रावणादिवत हे माहिती असतं, तरीसुद्धा आपल्याला रामासारखं वागता येत नाही आणि रावणा इतकं वागण्याची इच्छा नसते. त्यामुळे आपल्याला भूमितीमध्ये काढावा लागतो. त्या अनुषंगाने मला पुढच्या एका विशेषणावरती भर द्यायचा आहे की गोपा मधुरा गाऊ मधुरा. भगवंताच्या गायी मधुर आहेत, भगवंताचे सवंगणी मधुर आहेत, भगवंताच्या हातातली काठी मधुर आहे आणि भगवंताची सृष्टी मधुर आहे. यष्टी मधुरा सृष्टी मधुरा गोपा मधुरा गाव मधुरा. भगवंत हा गायींचं पालन करत आहे म्हणून त्याने सांभाळलेल्या त्याने पाळलेल्या सर्व गायी ह्या मधुर आहेत. सर्वोपनिषद गावो दुग्धा गोपालनंदना असं म्हणत असताना भगवंताने गायींचं पालन वर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. आणि आज आपल्या समाजात काय परिस्थिती आहे हे विशेषण लिहिणाऱ्या वल्लभाचार्यांना सुद्धा प्रश्न पडेल असं वर्तन आज समाजात गायींबद्दल चालू आहे. गेल्याच महिन्याभरामध्ये आपल्याच परिसरामध्ये त्या गायींबद्दल काय झालं हे आपण पेपरामधून अन्य माध्यमातून वाचतो आहोत. त्यांचं संरक्षण करण्यासाठी, त्यांना राखून ठेवण्यासाठी आणि तसंच वृक्ष सांभाळून ठेवण्यासाठी भगवंतांनी किती प्रयत्न केले आहेत. पूर्ण तुम्ही रामायण महाभारत आणि भागवत पुराणाचा विचार केला तर वृक्षांबद्दल असलेला दृष्टिकोन काय होता, सर्व ऋषींचा देवतांचा, आणि आपण त्या वृक्षांना कसे वापरतो आणि त्यामुळे आपण भगवंताची सृष्टी मधुर आहे, सृष्टीर मधुरा, ती मधुर सृष्टी विद्रूप करण्याचं काम आपल्याकडून होतं. मग आपल्याला नुसतं ते म्हणण्याचा अधिकार आहे का? सृष्टीर मधुरा यष्टीर मधुरा भगवंताची काठी मधुर आहे. भगवंताची काठी काय आहे की ही सृष्टी जी निर्माण झालेली आहे त्या सृष्टीमध्ये जे वाईट आहे ते मी या काठीने दूर करणार आहे, आणि ते जर तुम्हाला दूर करता येत नसेल तर ती निव्वळ काठी घेऊन उपयोग काय त्या काठीचा. त्याची सृष्टी जी मधुर आहे त्या मधुर सृष्टीचं विकृतीकरण करण्याचं जर काम मी करत असेल तर मला ती सृष्टीर मधुरा म्हणण्याचा अधिकार आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. जसं आपण म्हणतो की घरातून एखादी जी वाईट गोष्ट आहे ती आपण बाहेर टाकतो
आणि ती घेऊन तो जातो, त्याला आपण म्हणतो की तो कचरेवाला, तो स्वच्छतेवाला असतो. कचरा आपण करतो, सृष्टीर मजूर आहे, ती मजूर राखायची आहे, तो उचलून नेण्याला जो आहे तो स्वच्छता करणारा असतो. आपण मात्र हाक मारताना असं म्हणतो की तो कचरेवाला आलाय, त्याला कचरा देऊन टाक. म्हणून मला नेहमी असं वाटतं की आम्ही फक्त ते शब्दापुरते शब्द वाचतो. रोज रोज संध्याकाळी रामरक्षा म्हणतो, रोज संध्याकाळी मारुती स्तोत्र म्हणतो, सकाळी उठलं की अथर्व शीर्ष म्हणतो, पण तसे रोज समाजात वागतो का? त्याचे 2% तरी आपल्याला वागता येतं का? ह्याचा आपल्याला कुठेतरी अभ्यास करण्याची आणि विचार करण्याची गरज आहे. कारण दलितम मधुरम फलितम मधुरम, म्हणजे त्याची कृपाही मधुर आहे, त्याचा आशीर्वाद मधुर आहे, त्याने दिलेलं फळसुद्धा मधुर आहे. पण केव्हा तुमचं कर्म जर प्रामाणिक असेल तर ते फलितम मधुरम होईल आणि दलितम मधुरम होईल. नाहीतर फक्त सदा सुखी राहा असं म्हणून कोणीही सुखी राहत नाही, आणि दीर्घायुष्यी भव म्हणून कोणी दीर्घायुष्यी होत नाही. ते आशीर्वाद देण्याची ताकद ज्यांच्यात असते त्यांनी त्या आशीर्वादामध्ये आपलं पुण्य खर्च केलेलं असतं, आणि त्यांचं पुण्य वाईट ठिकाणी खर्च होऊ नये ही जबाबदारी आपली आहे. नाहीतर गीतेमध्ये आपण रोज वाचलेलं असतं कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन, म्हणून आपण कर्म करत असतो ते फळ घेत असतो. पण शेवटी कसं असतं की प्रत्येक फळ हे मधुर होण्यासाठी त्याच्या पाठीमागे जी तपश्चर्या असते ती 5 गोष्टींनी युक्त असावी लागते. अधिष्ठान तथा करता कारणांच पृथक विधान, आणि मग दैवम दैवात्र पंचम, ते दैवसुद्धा तिथे अनुकूल असावं लागतं, त्यामुळे ती ते फळ मिळतं. तशी एक गोष्ट सांगतात की एका आंबाईमध्ये डोळ्यांनी आंबा बघितला आणि मग जिभेला इच्छा झाली तो आंबा खाण्याची, डोळ्यांनी आंबा बघितला तिथपर्यंत पाय गेले, हाताने तो आंबा तोडला, जिभेने तो आंबा पाठवला, तो आंबा पोटात गेला, आणि जेव्हा हे दुसऱ्याला कळलं तेव्हा तो मारायला आला, तो पाठीवर त्याने मारला. वास्तविक पाहिलं डोळ्यांनी, गेले पाय, काढलं हाताने, खाल्लं जिभेने, राखलं पोटाने, मार पाठीला बसला, मग वाईट वाटून डोळ्यात पाणी आलं, तेव्हा तो माणूस म्हणाला की पहिला अपराध डोळ्यांचा घडला, की त्याने ते पाहिलं, मग त्याच्याकडे त्या यातना परत फिरून आले. तसं आपल्याला आपण केलेलं कर्म चांगलं असो व वाईट ते फिरून आपल्याकडे परत येतं. आत्ता जरी त्या कर्माचा आनंद मिळाला तरी पुढे ते कर्म आपल्याला आनंद देईलच असं नाही. आत्ता गोड खाण्याचा आनंद भरपूर मिळाला तरी नंतर आज जितक्या जिरब्या गोड खाल्ल्या तितक्या पुढे नंतर पोया घेतल्या अशी स्थिती होते. तसं आज जी आनंद देणारी गोष्ट आहे ती पुढे शाश्वत आनंद देणारी असायला हवी असेल तर आपल्याला आपलं कर्म ठरवावं लागतं. तर मग फलितम मधुर आणि मग भगवंताने दिलेला आशीर्वाद मधुर आहे. नाही तर भगवंत सगळ्यांनाच सांग, कोणावरही भगवंत वाईट दृष्टी ठेवत नाही, कारण भगवंताला आपल्या इतका वेळ नाही. भगवंत हा प्रत्येकाकडे समदृष्टीने बघत असतो, आपण मात्र भगवंताकडे समदृष्टीने पाहत नाही. साधं काल एक मोबाईलवरती 1.5 मिनिटाचा व्हिडिओ आला होता की एका कुटुंबातले पती पत्नी गणपतीच्या कारखान्यात गेले होते एक गणपतीची मूर्ती निवडण्यासाठी, आणि तेव्हा ते असं म्हणाले की हा गणपती चांगला आहे, हा गणपती वाईट आहे. तेव्हा तो कारखानदार असं म्हणाला की गणपती वाईट कसा असू शकतो, सृष्टीर मधुरा यष्टीर मधुरा मधुराधिपते अखिलम मधुरम आहे, तर गणपती वाईट कसा असू शकतो? मी खरोखर तो 1.5 मिनिटाचा व्हिडिओ बघण्यासारखा आहे. तेव्हा त्याने सांगितलं, त्या एक तो मूर्तिकार त्या माणसांशी बोलतोय, तो त्याला सांगतोय की तुम्ही आधुनिक काळामध्ये जे
टी व्हीवरती मोबाईलवरती बघता तशा पद्धतीने ते रूप तुम्ही देवाला देण्याचा प्रयत्न करू नका. तो जसा आहे तसा तुम्ही स्वीकारा. म्हणजे त्या एका मिनिटामध्ये इतकं त्याने सांगितलं की गणपती वाईट कसा असेल, तुम्ही हे बोलूच कसं शकता, अखिल मधुरम आहे, तर तुला तो आवडला नाही याचा अर्थ ती मूर्ती वाईट नाही ना. म्हणजे असं म्हणायचं की मला विठोबा आवडत नाही, मला गणपती आवडतो, मग विठोबा वाईट आहे का हे आपण कसं ठरवू शकतो, किंवा हे आपण म्हणते. किंवा दुसरी गोष्ट आपण असं म्हणतो की बऱ्याच ठिकाणी जेव्हा आपण ती मूर्ती बघायला जातो, घरोघर बसवलेले गणपती बघायला जातो, तेव्हा असं म्हणतो आपण की अमुक घरातला गणपती चांगला आहे, अमुक घरातला गणपती चांगला नाही. ते चांगलं काय नसतं, त्याचं देखावा चांगला नसतो, आपल्याला तो देखावा आवडतो म्हणून आपण म्हणतो हा गणपती चांगला आहे. हेच सांगितलेलं आहे भगवंताने, जो सृष्टीचा देखावा तयार केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे, त्याचं विकृतीकरण आपण केलं. भगवंताचं सारच गोड आहे आणि भगवंताच्या संपर्कात जे आले त्यांचं सारं गोड करण्यासाठीच भगवंत आहे, पण आपली श्रद्धा तिथे नाही आहे म्हणून आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. नुसतं आपण असं म्हणतो की मनी भाव असेल तर देव आपल्याला नक्की मिळेल, की न देव विद्यते काष्टे न पाषाणे न मृण्मये भावही विद्यते वाहा तस्मात भावही कारण. पण खरोखर माझ्या मनात तेवढं आहे का, नाहीतर षोडशोपचार नाही, त्याच्याहीपेक्षा असतं. 116 उपचारांनी सुद्धा आपण त्याची पूजा करू, पण एक भाव असेल तर ते 116 शून्यावरती येतात. विविध प्रकारची उत्पत्ती लावणं, धूप लावलं, म्हणजे त्याची कृपा होत नाही. त्याच्यापेक्षा शबरीला त्याची कृपा का झाली, पुष्टी बोलत दिली तरी सुद्धा कृपा झाली, कारण तो भाव होता. आपल्याकडे फक्त तेवढंच नाही, आपल्याकडे भगवंताच्या बद्दल फक्त स्पर्धा आहे आणि म्हणून आपल्याला आपल्या उपासनेचा आनंद मिळत. उपासनेला दृढ चालायला हवे, उदय वसंत असे सदा लावावे, त्याच्या पुढे जे सत्कर्मयोगे वय घालावा आहे ते सत्कर्म केलं की उपासना करण्याची गरज नाही. कुठल्याही वेळी कुठलंही कर्म उत्तम मनाने, उत्तम विचाराने आणि उत्तम आचाराने केलं की आपल्याला कुठल्याही देवाला नमस् बोलण्याची गरज नाही. जे नेहमी मी सांगतो की हे सारं मधुर आहेच, वल्लभाचार्यांनी आपल्याला सगुण भक्तीद्वारे हे मधुर कसं आहे हे उलगडून दाखवलंय. पण आपली त्यांची दृष्टी तर आहे तितकी, त्यांच्या श्रद्धेची तितकी ताकद आहे म्हणून ते आज इतकी वर्ष शब्दबद्ध आहे आणि प्रचलित आहे. पण आपल्या बुद्धीची, आपल्या कर्माची आणि आपल्या विचारांची तितकी ताकद असायला पाहिजे. जे आज गेल्या 15-20 दिवसामधल्या पेपरमधल्या बातम्यात मी वाचल्या, तर खरोखरच सृष्टीर मधुर आहे का की फक्त आपण हे म्हणणार की पुढे जाणार, हा विचार आपल्याला करण्याची गरज आहे. की म्हणजेच काय, भगवंताच्या चरित्रातून, एका गोपाळ कृष्णाच्या चरित्रातून इतकं सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्हाला बासरी वाजवायची असेल तेव्हा तुम्ही नक्की बासरी वाजवा, पण ज्या वेळेला तुम्हाला शस्त्र हातात घ्यायचं आहे त्यावेळेला भगवंताने त्याच्या चरित्रात असं कुठेही सांगितलं नाही की आत्ता माझी बासरी वाजवण्याची वेळ आहे, त्याने त्यावेळेला शस्त्रच हातात घेतलं. आणि हेच सावरकरांनी पण सांगितलं. हा मुद्दा मी आज मुद्दामून मांडला, त्याचं कारण आज आपल्या या विठ्ठल मंदिराचा वाढदिवस आहे, तिथी आहे, आणि त्या काळात सावरकरांनी प्रयत्न करून ह्याच्या निर्मितीमागे हातभार लावलेला आहे. इथे जी ज्येष्ठ माणसं असतील त्यांना हा इतिहास माहिती आहे. सावरकरांनी आपल्याला हेच सांगितलं की शस्त्र कधी वापरा,
शास्त्र कधी वापरा आणि शस्त्र आणि शास्त्र या बाणाच्या दोन्ही टोकावरती विवेकाचं अधिष्ठान असेल तर तुमच्या हातून घडलेलं प्रत्येक कृत्य हे मधुर होईल. शेवटी भगवंताची सृष्टी जशी मधुर आहे त्याचं ती मधुरता वाढवण्याचं काम आपल्याकडून झालं पाहिजे, पण दुर्दैवाने ती मधुरता कमी करण्याचं काम आपण करतोय. ही गोष्ट अत्यंत चिंताजनक आहे. तर तूर्त अधिक विस्तार न करता झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि आपल्यापुढे प्रामाणिकपणे असं सांगतो की समोर कागद ठेवलेला असा की लोकांना वाटतं की याने काहीतरी वाचलेलं आहे, पण हे फक्त हा देखाव्यापुरता कागद आहे. जसं जसं सुचलं तसं तसं बोलत गेलो, त्यामुळे जे चुकलं असेल त्याबद्दल क्षमा करा आणि जे आवडलं असेल ते अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तूर्त वाणीला विराम देतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. उपासने सत्कर्मयोगे वयघान व्हावे सर्व